आता अर्जुना थकला होता. त्याचे दिवस भरत आले होते आणि हे त्याचं त्याला उमगलं होतं. त्यामुळेच त्याला उदास उदास वाटत होतं. प्रपंचाच्या उसाभरीतून तो आता अलग होऊ पाहत होता. घरात काय आहे काय नाही याची चौकशी करत नव्हता. म्हातारपणी आपले आबाळ होते म्हणून कुणापाशी कधी कुरकुरतही नव्हता. फारसं कुणाशी कधी बोलतही नव्हता. घराच्या एखाद्या अंधाऱ्या कोपऱ्यात हात पाय आखडून विचार करीत बसत होता. सून देईल ते खात होता आणि मुक्यानेच नातवंडांच्या पाठीवरून हात फिरवत होता. अर्जुनाचा लेक आणि सून ही भली पोरं होती. म्हाताऱ्याला त्यांनी कधी हिडीस केलं नाही. आपल्या परीने ती त्याला सुखच देत होती, जपत होती. पण अर्जुना उदासच होता. या प्रपंचात पोराबाळांच्या धबडग्यात त्याचा जीव आता रमत नव्हता. त्याला कसनुसं वाटत होतं. काळजात कालवाकालव होत होती. या मायाजाळातून तो आता निसटू पाहत होता. पोटासाठी हयातभर कष्ट केले, हा टिचभर डबरा भरण्यासाठी नाना भानगडी केल्या, चहाड्या केल्या, लबाड्या केल्या, निंदा केली. मतलब साधण्यासाठी चांगल्याला वाईट म्हटलं, वाईटाला चांगलं ठरवलं. अशी सगळी जाणीव होऊन अर्जुनाला कसनुसं वाटत होतं. त्याच्या काळजाची कालवाकालव होत होती. आता बसता उठता तो हरिहरी म्हणे. देवळात हरिविजयाचं वाचन चालू होतं. दिवस मावळताच 2 घास पोटात ढकलून कांबळं पांघरून देवळापुढच्या धुराळ्यात अर्जुना बसे. ध्यान देऊन पोथी ऐके. मास्तरने सांगितलेला अर्थ त्याला पटे. हा नरदेह केवळ मातीचं मडकं. त्याला जपण्यात शृंगारण्यात काहीच फायदा नाही. हा संसारही मिथ्या आहे. त्याच्या मागे लागून आयुष्य फुकट घालवू नये. सर्वात एक हरिनाम सत्य आहे आणि त्याच्या वाचून गती नाही, हे पोथी वाचणाऱ्या मास्तराचे बोल अर्जुनाच्या मनाला पटले होते. एकटाच बसून तो हरिनाम गाई. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. हा ज्ञानोबारायांचा अभंग म्हणता म्हणता त्याच्या हृदयाचा कंद उन्मळून येई. सुरकुतल्या गालांवरून पाण्याचे ओघळ ओसंडत. आता आता एकदा पंढरीला जावं. चंद्रभागेत हा बरबटलेला देह बुचकळावा. संतांचे चरण धरावेत. मन तृप्त होईपर्यंत टाळ मृदुंगाचा गजर ऐकावा. पांडुरंगाचे नाव ऐकावे. मंगळवेढ्याच्या कुसवाखाली दडपून ज्याला हरीने आपल्या पायापाशी नेले त्या चोख्याची समाधी पाहावी. पाषाण करी पायरीच्या मिशे तुझ्या द्वारी वसे ऐसे करी, असे बोललेला तो नामा ज्या पायरीखाली झोपला आहे त्या पायरीवर तुळशीमाळा वाहाव्यात. लोटांगण घेत जावं आणि सुंदर ते ध्यान डोळ्यांनी पाहावं. त्या सावळ्या श्रीमूर्तीच्या पायावर डोकं ठेवावं. रंगशिळेवर नाचावं आणि राऊळात उभं राहून विठ्ठल नामाचा अहोरात्र गजर करावा असं त्याला सारखं वाटत होतं. म्हणून एका रात्री तो लेकरापाशी बोलला, म्या पंढरीला जातो. मला एकवार देवदर्शन घ्यावं वाटतंय. लेक नुकताच गावातून तुकडे मागून आला होता. पागुट काढून भुईवर बसला होता. त्याचा लहान पोरगा त्याच्या मिशा ओढत होता. बापाचं हे बोलणं ऐकताच पोराला मांडीवर ओढून त्याचा मुका घेत तो म्हणाला, अरे ह्यो थकिस्त जीव घेऊन कसा जाशील? हा, तुझ्यान वाटचाल होणार नाही. सून तानं पोर पाजत होती. ती म्हणाली, आवा अगोदर तरी बोलायचं. आपल्या गावाची समधी वारकरी मंडळी गेली, आता सोबत कुणाची? एकलं कसं झालं? अर्जुनाला नीट काही ऐकू आलं नाही. कानाला हात लावून तो लेकापाशी सरकला आणि म्हणाला, काय म्हणलास पोरा? मग लेकाने आवाज चढवला, अरे वारकरी माणसं कवाच गेली, तुला सोबत कोणाची? हा, आणि आता थकलास, 12 कोसाची वाटचाल तुझ्यान होणार कशी? भुईशी हात टेकून लेकाकडे बघत अर्जुनाने उत्तर दिलं, हा, अरे जाईन की, जाईन बसत उठत. इटुबत दिल माझ्या पायात बळ. त्यावर सून बोलली, इटुबत देत तुझ्या ताकद, वाटतच प्राण जाईल. काय तरी बी म्हाताऱ्याचं. मग अर्जुना खाली बघत उगाच बसला. लेकाला वाईट वाटलं. बायकोवर डोळे वटारून तो बापाला म्हणाला, जा जा, तुझी इच्छा असेल तर जा, पर चालत न ग, मोटारीन जा.
अर्जुनानं डोळे मिटून मान हलवली. अरे अरे पोरा, मोटारीन जाणं खरं नव्ह. आपण कुठं इकत तालेवर आहे आणि मोटारीसाठी पैका कुठनं आणायचा. त्यावर कोणीच काही बोललं नाही. सून देखील काही बोलली नाही. होय नाही करत शेवटी मुलाने जाण्यासाठी परवानगी दिली. अर्जुना हरकला. तुका महारावानी आपल्यालाही देवाच्या पायावर डोकं ठेवायला मिळणार म्हणून त्याला आनंद झाला. आता म्हाताऱ्याची वारीला जाण्याची तयारी झाली. सुनेने सासऱ्याच्या अंगावरची धडुती सवळेच्या मातीने खळणी केली. लेकाने बापाचा फाटका जोडा चांभाराकडून शिवून आणला. सुनेने व्हंडीच्या 8-10 जाड भाकरी केल्या. त्याच्यामध्ये मिरची कांदा घालून शिदोरी बांधली. पाठीशी घोंगड्याची खोल टाकून कमरेला धोतर गुंडाळून अर्जुना पंढरीला जाण्यास निघाला. लेकाने त्याला 8 आणे खर्चायला दिले. वरचेवर येतो रे येतो, येतो असं करीत तो घरातच घुटमळू लागला. मन कितीही विटलं तरी हे असंच आहे. अर्जुनाचा पाय लवकर घरातून निघेना. मग धाकला नातू आला आणि धोतराला लोंबकळत म्हणाला, आजोबा आजोबा, आम्हाला डाळ चिरमुर बत्तास आणा बरं का. म्हातारा म्हणला, हा वैर आणि माझ्या लेकराला. पुन्हा लेक आणि सून यांना तो म्हणाला, जा तुम्ही ह्याला नीट बघा, मी लगेच माघारी येतो. त्यावर सून बोलली, बरं निघा आता, उन्हाच्या आत जेवढी वाटचाल होईल तेवढी बरं. आता अर्जुना निघाला. पाठीशी घोंगड्याची खोल टाकून काथ्याने बांधलेला जोडा ओढीत गावाबाहेर पडला. लेक वेशीपर्यंत आला. त्याला तो म्हणाला, अरे आता तू फिर माघारी, आता बस झालं, नको पुढे येऊ. हा बरं बरं, सांभाळून जा. आणि भाकरीला वाळल्या, चावण्यासारी नाही राहिल्या तर हॉटेलातनं काहीतरी घेऊन खा पोटाला. पैसे देऊ का अजून? नग नग, अरे आहेत की माझ्यापाशी. अर्जुना महार पंढरीच्या वाटेला लागला. कधी सडकेनं तर कधी पाऊल वाटेनं चालावं. थकल्यासारखं वाटल्यास एखादं झाड बघून त्याच्या सावलीत घडीभर विसावा घ्यावा आणि पुन्हा वाट धरावी. वाटसरूशी 4 गोष्टी करीत रस्ता लवकर तोडावा. रात्र झाली तर गाव गाठून धर्मशाळेत गबाळ टाकून भाकर खावी आणि घोंगडं अंथरून त्यावर पडावं. पहाटे चांदणी उगवताच उठून पुन्हा चालू लागावं. असं करत अर्जुनाने मजल मारली आणि सकाळच्या प्रहरी तो त्या पुण्यनगरीत पोचला. धन्य ही पंढरी सुखाची मांदूस. या पंढरीत आजवर किती संत आले गेले, किती जणांचे पाय इथे लागले. तो योगियांचा राजा ज्ञानदेव, तो त्याचा परात्पर गुरु निवृत्ती, तो सोपान, ती मुक्ताबाई, तो भोळा नामा आणि त्याची दासी जनी, देहूचा वेडा, तो अरभेंडीचा माळी, तेरढोकीचा कुंभार आणि तो चोखा महार. धन्य धन्य ही पंढरी. संत म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. या पंढरीत पोचताच अर्जुनाचा शीण पार उतरला. चंद्रभागा दिसताच त्याने दोन्ही हात जोडले. पुंडली कवरदे हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या वाळवंटात वैष्णवांचा मेळा जमला होता. अपार भक्तगण होते. बाया बापड्या, ऊच नीच, लहान थोर सारे चंद्रभागेच्या निर्मळ जलात वासनेची पातके प्रभाळीत होते. हरी हो हरी हो हरी हो असं म्हणत बुड्या घेत होते. हे दृश्य बघून अर्जुन कावराबावरा झाला, गोंधळून गेला. वाळूत पाय रुतवून उगाच हा सोहळा बघत राहिला. मग एकाएकी त्याने पाऊल उचललं, धारेच्या रोखाने. पण गर्दी लागताच तो कावराभावरा झाला. चांगले चुंगले कपडे ल्यालेली मंडळी स्नान उरकून घाटाकडे परत जात होती. त्यांना धक्का लागेल या जाणीवेने अर्जुनाने आपला अंगाचा कुर्माप्रमाणे संकोच केला आणि तो एका बाजूला झाला. त्याच्या मनात आलं, या थोर मंडळीच्या मेळ्यात घुसून आपण स्नान कसं करावं? त्यांच्या अंगावर आपल्या अमंगळ अंगाचं पाणी पडेल आणि त्यांना विटाळ होईल. नको, आपण इथे स्नान करूच नाही. पार खाली जावं. गोपाळपुराकडच्या बाजूने. तो खाली गेला देखील. अर्जुना महार पार खाली खाली गेला.
आपल्या अमंगळ अंगाचं पाणी आता कुणाच्या अंगावर जात नाही याची खात्री करून घेऊन त्यानं गबाळं खाली ठेवलं. अंगरखा काढला. शुद्ध लंगोटी लावून तो चंद्रभागेच्या जलात शिरला. थंडगार पाण्याचा स्पर्श होताच त्याचं अंग शहारलं. हर गंगे भागीरथी असं म्हणत अर्जुना धारेत बसला. ओंजळीने पाणी उडवून त्याने आपली पाठ भिजवली, तोंड धुतलं. त्या निर्मळ धारेनं त्याने आपलं अंग निर्मळ केलं, स्वच्छ केलं. म्हातारा अर्जुना आता अंतर्बाह्य निर्मळ झाला. मग अंग चोरून घेत घेत तो घाट चढला आणि महाद्वारापाशी आला. दोन्ही अंगाने दुकानांच्या रांगा लागल्या होत्या. अबीर गुलालाची दुकानं, पेढे बर्फीची दुकानं, भांड्यांची दुकानं. यातलं काय घ्यावं, काय ठेवावं? देवासाठी साखर घ्यावी, कापूर घ्यावा. कनवटीला खोचलेल्या पैशातून 4 पैसे काढून अर्जुनाने हे जिन्नस घेतलं आणि तो महाद्वारापाशी आला. चोखा मेळ्याच्या समाधीपाशी एक पोरगा कपाळाला बुक्का फासून बसला होता. आल्या गेलेला म्हणत होता, याहो महाराज, चोखा मेळ्याची समाधी आहे, हरिजन देवस्थान आहे. रिवाजाप्रमाणे ही ललकारी त्याने अर्जुनापुढेही ठोकली. तेव्हा अर्जुना खाली वाकून त्याला बोलला, पोरा, अरे मला ठाव आहे. ह्यो चोखा मुंगड्याच्या कुसवाखाली घावला तवा नामदेव तथ गेला. अपार माणूस खर्ची पडलं होतं, हाडांचा खच झाला होता. त्यातली चोखाची हाड कशी ओळखावी? मग नामानं एक एक हाड उचलून कानाला लावलं. ज्यातनं हरी हरी असा सबूत आला, ती हाड उचलून वाट्यात घेतली आणि त्यानं इथं समाधी बांधली. पोरगा हसला, म्हणाला, बाबा, तुम्हासनी समज ठाव आहे. बरं आहे, बरं आहे. मग अर्जुनाने कापूर लावला, साखर ठेवली. डोसकं टेकून तो चोखोबाच्या पाया पडला. एक तांबडा पैसा ओवाळून त्याने त्या पोरापुढे केला. तेव्हा तो म्हणाला, बाबा, हरिजनांना देवळात जाण्याची परवानगी आहे. तुम्ही आज जा आणि देवदर्शन घ्या. अर्जुनाने मुखवटा फिरवून मागे पाहिलं. तेव्हा पायरीवरचा तो नामा प्रसन्न चेहऱ्याने बघत होता. गळ्यात माळा घेऊन पाहत होता. विठोबाला, तू माझी पक्षिणी, मी तुझे अंडज म्हणून आळविणारा, घालीन लोटांगण वंदीन चरण म्हणत राऊळात नाचणारा, न पढावे वेद नको शास्त्र बोध, नामाचे प्रबंध पाठ करा, अशी उच्च रवाने आरोळी ठोकणारा हा नामा. आणि डोईचा पदर पडला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, असं म्हणणारी त्याची भोळी जनी, धन्य धन्य धन्य. अर्जुनाने दोन्ही हात जोडले, साष्टांग नमस्कार घातला. तो सद्गदित झाला. मग नामदेवाची पायरी ओलांडून तो पुढे गेलाच नाही. सुंदर ते ध्यान त्याने पाहिलंच नाही. रंगशिळेवर उभा राहून तो नाचला नाही की त्याने गरुड खांबाला मिठीही मारली नाही. तो म्हणाला, देवा, देवा, मी आत येईन खरं, पर म्या म्हार वंगाळ जातीचा. हे हाड पहिलंच बाटलेलं, ते घेऊन मी तुझ्यापाशी कसा येऊ? माझ्याच्यान ते होणार नाही. अरे सरकारनं आम्हा लोकांनी तुझ्याशी जाण्यास परवानगी दिली खरं आहे. जाणारे जातील, पर देवा, म्या मातूर येणार नाही. म्या माझी पायरी सोडणार नाही. वाढवलील वागत आलं तसंच मी बी वागन. देवा इटुबा राया, ह्यो बाटलेला देह घेऊन तुझ्या देवळात मी येणार नाही. आपली लायकी नाही. म्हाताऱ्या अर्जुनाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या. त्या पुसत पुसत तो म्हणाला, देवा, आता माझं भरत आलंय. मला कसं नुसं वाटतंय. यावर पुन्हा तुझ्याकडं येणं माझ्याच्यान होणार नाही. हे तुझं शेवटचं दर्शन. एवढं बोलून अर्जुना खाली पडला. बराच वेळ पडला. लोक म्हणू लागले, अरे अरे अरे, म्हातारा मेला की काय? पण लगेच अर्जुना उठला. डोळे पुशीत वरचेवर मागे बघीत पेठेत गेला. पोरांसाठी त्याने चिरमुरे घेतले, सुनेसाठी कुंकू घेतलं आणि मग सावकाशीने तो परत फिरला. आपल्या गावी येण्यासाठी निघाला. अर्जुना घरी पोचला. आपल्या खोपटात आला. पंढरीची वारी करून आला होता.
म्हातारा सुखरूप परत आला म्हणून लेक आनंदला होता. त्याची सून सासऱ्याने आणलेलं कुंकू लाकडी करंड्यात भरून ठेवत होती. नातू बत्तासा खात होता. लेक विचारत होता, हा देवदर्शन घडलं का? हा हा हात जाऊन युट्यूबा पाहिला का नाही? हा अर्जुना म्हणाला, नाही र लेका, नाही नाही. म्या महाद्वारात उभं राहून दर्शन घेतलं. आत गेलोच नाही. माझं मनच झालं नाही. वाटलं ह्यो बाटलेला देह घेऊन देवळात कसं जावं? हा आपली वहिवाट कशी मोडावी, पायरी कशी सोडावी? म्या आत गेलोच नाही. म्या आत गेलोच नाही. असं म्हणत अर्जुना तसाच शांत बसून राहिला. आपल्या आयुष्यात पहिली आणि शेवटची वारी करणाऱ्या अर्जुनाला खऱ्या अर्थाने तो पांडुरंग पावला का?